गाइस रिवील हो चुका है भाई। विचार अरे कॉमेडी एक ना ड्रीम कुठे घालणार। यो गाइस तो आज हम खा रहे काम कर रहे ना कुछ भी बोलता है मस्त है। प्रोटीन शेक बना लो गाइस। जिम करता है बंदा मुंह से दिखाई दे रहा है। इंस्टाग्राम अकाउंट पे जाके देखो किसको किसको फॉलो करता है। इंस्टाग्राम अकाउंट पे जाके देखो किसको किसको फॉलो करता है और फिर बोल रहा कि जिम इसकी बॉडी बनेगी या नहीं। तनुज तू वन जिम में जाता है ना गाइस। आपने मेरी बॉडी देखी है रील्स में देखना है नहीं। कट कर। हमारे पास OTT प्लेटफॉर्म्स है तुम्हारे पास क्या है। सच्चाई से सामना हो चुका है समझ रहे हो ना। देखते रहो बिग बॉस सीजन 5। अरे मुझे छीन है चांगली तरी गाइस देख रहे हो पलटी मारते पलटी। अरे काय ना यार चांगले पार्टी बदलली चांगली पण गेली। हां तुम्ही पण फॉलो करा गाइस फॉलोअर्स वाढवा तिथे। कट कर जाम खतरनाक दिवस झाला रे का। अरे तरा ते ना अरे टन की ऐक ना। अरे आज एवढा हसलं ना शब्द त्याला। आम्ही दोघं आरसीओ बघत होतो रे पहिल्या इंस्टाचे ओपन केला तर एकदम पहिल्याच्या पोस्टमध्ये मी टाकलेला ते इफ यू विल बी माय व्हॅलेंटाईन हा क्लिक ऑन यस बाय गेलो त्याचे मिस्त्री ने टेक अरे ते पण एक वेळा नाही मी बरं चल चुकी राधा सर हा मी नंतर दोन वेळा पण टाकलेला दोघं पण बरे एक नाही हार्डकोर वाला दोन्ही साईडनी हार्डकोर देणार। अरे आम्ही जॉक झालो आम्ही एवढा हसलो झाला पाहिजे काही विचार करूनच बाई विचार अरे कॉमेडी एक ना ड्रीम कुठे घालणार। अरे दुसरी कॉमेडी आहे गेलो जेवण आलो रे वरतून मिस्त्रीचा कोणते मेसेज आला लोक नोटिफिकेशन आला मिस्त्री गोइंग लाईव्ह विथ अ गर्ल काहीतरी कुठेतरी बोलके लाईव्ह गेला रे काहीतरी क्वीन हा आम्ही गेलो लाईव्ह मध्ये यो आला त्या लाईव्ह मध्ये बाई त्या पोरीने हकलला पहिला म्हणजे हाय नजरला डायरेक्ट कट नजरला मेसेज करते तिथे लाईव्ह मध्ये बरं की मुझे ऍड करो बाई मिस्त्रीचा नशीबच करा मी त्या दिवशी ना मी मिस्त्रीला बघितलेलं
नाही बाजूशी गेला माझ्या आणि त्याचा फोन नंतर आला, तो डायरेक्ट माझ्या घरी आला. घरी घरी बघ ना, घरी आलता मिस्टरी डायरेक्ट घरातच घुसला बोलते. अरे आपण नाही कधी घरी होतो, याच्या घरी आला डायरेक्ट. मला मला बोलत होते की जरा बाहेर जा बाहेर जा रूम मधून, लोक बोलत होते. आता समजलं व्हॅलेंटाईन्स तुम्ही घ्यायचं आता माझे फर्स्ट क्लास मध्ये दोघे जण का बसायचे. अरे पण मी तुला बोललेलो ना बाबा, आता मला एकदम असं हकलत होतो ना रे अविनाश, की म्हणजे जाना जाना म्हणजे मला बोलून दे नाही असं बोलत आई संपत म्हणजे एवढा हकलत होतो ना अविनाश म्हणजे काय प्रायव्हसी भंग करत होत. बघा काय सीन चाललंय, मी आता खरं बोललो रागवलं बघा. चाय वाटतोस मी एवढी पायावर पतली कर्माईचा बीच. गाइस रिवील हो चुका है, अभी हमारे ग्रुप में भी सेक्शन अलाउड हो गया है. आमचे ग्रुप मध्ये पण आलेत रेनबो रेनबो आलेत रेनबो. गाइस अभी तुम देखो हमारे यहाँ पे फ्रेंडशिप कैसे मिलता है. अरे लवड है तू, त्याचा पण छूट करतो ब्रो. काय झालं मी तर कॉलवर सांगतो आणि व्हिडिओ काढतो. ब्रो काय झालं ब्रो, क्या हुआ? गाइस माझी गाडी बंद पडली. हा निघालो मी गाडी गाडी घेऊन आलो. असं सांगते तसं की यांच्यात बाबासाहेब झालाय. डॉक्टर साहब मुझे बवासीर है पर ऑपरेशन से डर. स्ट्रगल काय स्ट्रगल लवड्या, तुला फक्त मिस्त्रीच बघणार आहे, अजून कोण बघणार नाही. सिक्स अँड अ हाफ आवर्स लेटर देवा रायडर. खुशी देख रहे बंदे स्ट्रगल देख रहे हो, स्ट्रगल देख रहे हो. जा जा बगा बगा गाड़ी बगा फर्स्ट टाइम. मैंने मेहनत की इसलिए भाई, मैंने भी मैंने वीडियो been playing since long. फोटो शूट के लिए आए इधर. यस फोटो शूट के लिए आए इधर. हाँ आम्ही इथेच बघायला आले. गाइस अभी हम लोग यहाँ पे एक अच्छा सा व्यू लेने के लिए आए थे, क्योंकि जो मेरा कैमरा दोस्त है वो जाने वाला है प्रथमेश के पास 24 तारीख को, और उसके बाद डायरेक्ट 5 तारीख को मेरे पास आएगा. फ्लेमिंगो इते है ना कपड़े, ये फ्लेमिंगो इते है जी. आई जाओ तारीख को कैमरा जाएगा प्रथमेश के पास, तो डायरेक्ट आएगा 5 तारीख को मेरे पास. अगर लॉकडाउन लगा तो 6 महीने का पीरियड भी लग सकता है मेरे पास आने के लिए. तो समझ जाओ नेक्स्ट व्लॉग का कोई टाइमिंग नहीं है, कुछ नहीं है, फिर भी जल्दी से जल्दी लाने की कोशिश करेंगे आपके लिए. तो यहाँ तक देखने के लिए धन्यवाद. टाटा बाय बाय.